नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MPSC लवर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे। तरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अभ्यासाचा नसून आपल्या हक्काविषयी। तर मित्रांनो, मी टेलिग्राम चालत असताना मला हा मेसेज दिसलेला आहे आणि यांना पाठिंबा म्हणून संघ मी हा व्हिडिओ जाहीर करतोय। तसेच तुम्ही त्यांना पाठिंबा द्यावा, कारण की हा प्रश्न आता खूप उग्र झालेला आहे। कारण की पुन्हा जर लॉकडाऊन लागले तर परीक्षा केव्हा होतील हे सांगणे कठीण आहे मित्रांनो। परंतु परीक्षा झाल्या पाहिजे, निदान जे फॉर्म भरून घेतलेले ते तरी झाल्या पाहिजे। नवीन जागा निघतील तेव्हा निघतील, ते पुढचं पुढे बघता येईल। परंतु तर मुलांनी हॅशटॅग आमची परीक्षा कधी होणार, कंसात MPSC विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासाठी चालवलेला लढा, MPSC विद्यार्थ्याचा वाली कोण, सरकारच्या धोरण लकव्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारमय झालेले आहे। आणि खरंच मित्रांनो, काय करायचं मग विद्यार्थ्यांनी, जॉब नाही, काम नाही। आणि संविधानाची जाण असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या हक्कासाठी राईट्स संघटित व्हा सांगितलेलं आहे। इथे धर्मवंश जात बघू नका। आणि आपण बघतोय की 2 वर्ष झाली, थोडेसे राजकीय कारण, राजकीय पक्षांचा खूपच आपल्या MPSC एक्झाम असू याच्या तिच्यात वेगवेगळ्या संघटनांचा हस्तक्षेप झालेला आहे। आणि त्याच्यामुळे आपलं कुठेतरी चुकतं आहे का, याचाही आपल्याला विचार करण्याची वेळ आली मित्रांनो। तर मग हे जे विद्यार्थी आहे, आपल्याला आमची परीक्षा कधी होणार हा हॅशटॅग चालवत आहे आणि ते आपल्याला पण आवाहन करत आहे की ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक, म्हणजे तुम्ही जे काही सोशल मीडिया वापरत असाल त्याच्याद्वारे राज्य सरकारपर्यंत पोहोचवा। बघा किती लाचारवाणी परिस्थिती आली आपल्याला की सरकारचे प्रतिनिधी आपल्याला भेटत नाही, प्रत्यक्ष जाऊन आपल्याला सांगावं लागते, व्हॉट्सअप फेसबुकवर करावं लागते। आणि मला तर सर्वात दुर्दैवी गोष्ट कोणती वाटते मित्रांनो, की विद्यार्थ्यांना त्यांचे प्रश्न मांडावे लागत आहे। असं नाही, तुम्ही बघितलं असेल गुजरातचं तर मागे राज्यसेवेत प्रश्न होता की कुठील सरकार विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे बदलली होती। तर पण ते काय झालं, आता सरकार खूप वर्ष झाले ना, तसं काही झालं नाही ना। त्याच्यामुळे आपला काही तो हेतू नाही आहे। पण सांगायचं आहे की विद्यार्थ्यांचा आक्रोश तर प्रत्येक वेळेस, आता ह्यावेळेस इलेक्शनच्या वेळेस दिसेलच, पदवीधरचे आहेच आणि मागे तेच झालं। पण आता झालं असं आहे की जावं कोणाकडं, याला निवडून दिलं की तोही तसंच वागतो, त्याला निवडून दिलं तर तोही तसंच वागतो। म्हणजे प्रश्न आता विद्यार्थ्याला हा प्रश्न पडलेला की काय करावं नेमकं। आणि मायबाप दिल भीक तिच्यावर जगणं हा लाचारवाणा पण आलेला आहे आता तरी मित्रांनो। पण आपण विद्यार्थी आहोत, हार नाही मानत कोणत्याच गोष्टीची। एवढे 5-5 वर्ष झाले आपण अभ्यास करू राहिलो आणि आयुष्य दावालाच लावलेलं आहे ना। असं काही नाही की काय घरची वेल सेटल आहे यार, कोण येतं या क्षेत्रात वेल सेटलवाले, ते तर त्यांचे धंदे पाणी टाकून बसलेले आहे। हां, कधी पाहिलं आहे तुम्ही टाटा बिर्ला अंबानीचे पोरी MPSC UPSC करताना? कशाला करतील ते, त्यांना जरूरतच नाही। तुमच्या माझ्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांना, मास्तरांना आमच्यासारख्या क्लास चालवायचा, पोटपाणीवर तिच्यावर खर्च भागवायचा, आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी 5-5 वर्षे काढायचे, 1-1 पंचवार्षिक काढायचे, आणि कुठं 1 अर्धी जॉब भेटते ती पण MPSC मार्फत, बाकीकडे सर्व गोळच गोळ। तरी मित्रांनो, तुम्ही या विद्यार्थ्यांना जी हाक दिलेली आहे, जे म्हटलेलं आहे, कारण की आता तुम्ही बघितलेलं आहे सध्याच्या काळात ट्विटर तर इतकं फेमस झालेलं आहे ना, तर आपले डोनाल्ड ट्रम्प साहेब गेले पण ते ट्विटरवरच ते इतकं करायचं की जगात ते ट्विटर म्हणजेच काय आज झालेलं आहे, प्रत्येक भेटायलाच कोणी तयार नाही। तर चला बा, तो मार्ग असेल तर ट्विटर, इंस्टाग्राम, तुम्ही कुठेही थांबा, पण हा हॅशटॅग वापरा। या विद्यार्थ्यांच्या जे आहे मागणी, त्याला आपला फुल पाठिंबा आहे आपल्या चॅनलचा। याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवतो आहे आपण। यांनी सांगितलं होतं तुम्ही कोणत्याही माध्यमातून शेअर करू शकतो, माझ्याकडे यूट्यूब माध्यमे, टेलिग्राम माध्यमे, तर मी यातून मी शेअर करतो आहे आणि माझा खरंच पाठिंबा आहे। आणि हे मला यांचं खूप आवडलं की विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी चालवत आहे, कारण की राजकीय नका घालू, राजकीय घातलं तर काय होतं, ते विरोधाला विरोध करण्यासाठी आपण भरलेले जातो मित्रांनो। तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही हा हॅशटॅग वापरा, आमची परीक्षा कधी घेणार। आणि मे बी आता सरकार काहीतरी पदवीधरांचे आहे प्रश्न, म्हणजे 1 तारखेला मतदान तर घोषणाही करून टाकेल, पण आता तर विश्वास नाही राहिला, कारण की तुम्ही बघितलं की उद्या पेपर आणि आज कॅन्सल करलेलं आहे। तर मित्रांनो, आता जर कधी आपण हॅशटॅग वापरून प्रश्न चालू करले तर हे सदैव मांडत राहतं। तारिका जरी तयार झाल्या तर काय झाल्या, जोपर्यंत आपल्यासमोर पेपर येत नाही आपण देत नाही तोपर्यंत हा लढा चालू द्या, कारण की आपल्या हक्कासाठी आपण लढणार नाही तर मग काय कामाचं आहे। चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेतला मी आज, आपण 2-2 मिनटाची व्हिडिओ बनवतो, परंतु हा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असल्यामुळे मी जरा जास्तच भावूक झालो।
कोणाला जर हा फालतू व्हिडिओ वाटला असेल तर डिसलाईक करा, खरंच करू शकता मित्रांनो डिसलाईक, कारण की तुम्हाला कुठं राग काढायची हे नाही आहे सोय, तुम्ही माझ्या चॅनलवर काढू शकता, काय फरक पडणार आहे, हां काहीच फरक नाही पडणार, चॅनल डिसलाईक करा, कारण की अभ्यासाचे व्हिडिओ टाकतोच आपण रोज, पण एक दिवस यांनाही या विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी। जय हिंद जय भारत। तुमच्या काही रिक्वायरमेंट असेल कशाविषयी व्हिडिओ लागत असले तर कळवा, ते अभ्यास तर चालूच देऊ आपण, पण असं पॅसिव न करा, ॲक्टिव्ह व्हा, जर एक्झामच नाही झाल्या तर तो अभ्यास तरी काय कामाचा आहे मग। आता मा एक वर्षाचं आपलं जनरल नॉलेज इतिहास झालं की हो, इतिहास आणि जनरल नॉलेज आपण काय काय करायचं, तर चला मित्रांनो मी तुमचा वेळ नाही घेत, जय हिंद जय भारत, पुन्हा भेटू, काही जर तुमचे सजेशन असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण पुढच्या याच्यात नक्कीच ते घेऊ, तर या विद्यार्थ्यांना आपला फुल पाठिंबा आहे, आणि आपल्याला हे भेटलेलं आहे डायरेक्शन अकॅडमी फॉर MPSC UPSCच्या या चॅनलवर, यांचे धन्यवाद की यांनी विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला, म्हणजे निदान शेअर तरी करलं, नाही तर काही लोक तर नुसते चॅनल चालवत आहे पण त्यांना काहीच घेणदेणं नाही आंदोलनाशी, काहीच घेणदेणं नाही, त्यांना फक्त आपली पोटं भरायची, तर त्यांना असं वाटतं की नको आपली पोळीच भाजली जाते यार, पण नाही, हे आग लागलेली आहे ही तुमच्या घरापर्यंत पण येईल, जर विद्यार्थी असेच जर याच्यात गेले त्यांचा जर नोकरी नसला तर कोण येणार तुमच्या क्लास चाटायला, कोणीच नाही येणार ना हो, त्याच्याकरता विद्यार्थी म्हणताय त्यांच्या पाठीमागे उभे राहा, आणि जे विद्यार्थी पदवीधर बिदवीधरचे मतदान करणार असतील त्यांना कळकळीची विनंती आहे, बाबानू यावेळेस डोळे पुसून जाऊन मतदान करा, कोणत्याही धर्म जात पक्ष वंश नका पाहू, आपले कामं करणारी माणसं कोणतेही, आता मी काही प्रचार करत नाही कोणाचा, पण तुम्ही समजदार आहे, तुम्ही त्यांनाच मतदान करा, जय हिंद जय भारत, आणि एवढं मला सहन करल्याबद्दल पण धन्यवाद मित्रांनो, कारण की मी खूपच वेळ घेतला तुमचा, सॉरी त्याच्याबद्दल, सॉरी ॲडव्हान्समध्ये म्हणतो आहे मी, जय हिंद जय भारत।